श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. जास्त निवडून पण आणला. एक सामान्य शिवसैनिक राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे. बाळासाहेबांच्या आणि माननीय दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेला, त्यांच्या विचारांवर चालण्याला एक प्रामाणिक माणूस आज आणि शिवसैनिक आज मुख्यमंत्री झाला आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही आपले विचार व्यक्त केले ते अतिशय हृदयापासून होते. त्याच्यामध्ये कुठेही राजकारणाचा वास नव्हता आणि खऱ्या अर्थाने तळागाळातल्या शिवसैनिकाला एक चांगला संदेश होता की बाळासाहेबांच्या शिवसैनिक जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा तळागाळातल्या शिवसैनिकाला ताकद भेटते. हा एक चांगला संदेश त्यांनी ह्या निमित्ताने दिला आहे. त्यांनी हेही सांगितलं की जी अपेक्षा ह्याच्या अगोदरच्या मुख्यमंत्र्यांकडून सामान्य शिवसैनिकांची होती ती सगळे अपेक्षा ते आपल्या खुर्चीवर बसून पूर्ण करतील. ह्या सगळ्या गोष्टी ऐकून निश्चित पद्धतीने समाधान होतो की ह्या पुढे राज्य सरकारच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या विचाराच्या जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचं काम ह्या निमित्ताने होईल. तेही म्हणाले की तिथे राहून 2.5 वर्ष मुख्यांचा मानस कुठेतरी सहन करावा लागत होता. अनेक गोष्टींना जे आहेत म्हणजे समर्थन असताना सुद्धाही समर्थन करावं लागतं. एक लक्षात घ्या, माणसाचं खच्चीकरण आणि अपमान कसं होतं ह्याचा अनुभव आम्हाला आहे. सन्मान्य राणेसाहेबांना पण अशाच पद्धतीचा अनुभव आला आणि म्हणूनच 39 वर्ष ज्या बाळासाहेबांच्या बरोबर लहानपणापासून ते 39 वर्ष राणेसाहेब राहिले, तोच अनुभव आज एकनाथ शिंदे साहेबांना आलेला आहे. मग एकनाथ शिंदे साहेब असो, राणेसाहेब असो, राजसाहेब असो, हे सगळेजण एकाच व्यक्तीबद्दल तक्रार करतात आणि मग तो एकच व्यक्ती कसा नेहमी योग्य होऊ शकतो? म्हणजे हे दोघं तिघं जेव्हा एकत्र येऊन एका व्यक्तीबद्दल तक्रार करतात, म्हणून कुठे ना कुठेतरी पण उद्धवजींनी विचार करावा की बाबा आम्ही कुठे चुकतोय आणि ह्यात ते विचार केल्यानंतर जर भविष्याची वाटचाल करावी. गुलाबराव पाटील असं म्हणाले की 4 कोंबड्यांना बाजूला ठेवण्याची गरज आहे आणि त्यांच्यामुळे हे सगळं. एक लक्षात घ्या, दगा देण्याची भाषा उद्धवजी आता हल्ली नेहमी म्हणतात की मला दगा दिला. आदित्य ठाकरे म्हणतात की घाण साफ केली. खरी घाण आजही त्यांच्या अवतीभोवती आहे, जे त्यांनी अजूनपर्यंत साफ केलेली नाही. त्यांना खऱ्या अर्थाने दगा देणारी माणसं आज पण उद्धवजींच्या खांद्याला खांदे लावून बसलेले आहेत. जे ज्या दिवशी ते ती माणसं ओळखतील, आदित्य ठाकरे ती जेव्हा घाण साफ करतील, तेव्हा खऱ्या अर्थाने त्यांना बाळासाहेबांचे विचार आणि शिवसेना म्हणजे काय हे त्यांना निश्चित पद्धतीने कळेल. मुख्यमंत्र्यांना नेमका कोणाकडे निर्देश करायचा होता? त्यांनी 4 कोंबड्यांना बाजूला ठेवा असं सुचवलेलं आहे. आता नावं हे तुम्ही त्यांच्याकडूनच घ्या, पण साधारण जी काय त्यांच्या अवतीभोवती जी काय कधी निवडून न आलेले, मागच्या दाराने जाणारे आणि उगाच उद्धवजी आणि आदित्य ठाकरेचे कान भरणारे जे लोक आहेत, ज्यात कुठेच दिसत नाहीत. आज ना तुम्हाला वरून आलेले ते सरदेसाई दिसतात, ना ते कोण तुम्हाला परब दिसतात, ना कोण तुम्हाला तो अनिल देसाई दिसतात. कोणच दिसत नाही. जे खऱ्या अर्थाने आज शिवसेना संपवली कोणी, तर ह्या 3-4 शिवसेना जी बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना, यात खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब सांभाळत आहेत. पण उद्धवजींना जे आज दिवस दाखवले ते या 3-4 दाखवले, एवढे मी स्पष्ट पद्धतीने सांगतो. नहीं, शिवसेना खत्म हुई नहीं है. शिवसेना एकनाथ शिंदे जी के नाम पे आगे जा रही है, मगर उद्धव जी के आजू बाजू जो कोई लोग आज भी है, जिस गंदगी साफ करने की बात आदित्य ठाकरे करते हैं, वो आज भी गंदगी उद्धव ठाकरे के जी के आजू बाजू है. आज भी वो नाले सफाई करने की जरूरत है. जितना जल्दी वो उनकी नाले सफाई करेंगी, उतने जल्दी उनका भविष्य उज्जवल होगा. एकनाथ शिंदे जी ने आज कहा है कि अगर हमारे ऊपर कोई पत्थर फेंका तो हमारे ऊपर बहुत बड़ी सेना है जो शिवसेना से बड़ी है और मधुमक्खी की तरह हमला करेगी. ये भाषा उनको बोलनी पड़ी. एक समझ के लीजिए, उनके पास शिवसैनिकों की ताकत है.
सेना मतलब शिवसैनिकों की ताकत है। कोई भी शिवसेना के आंग पे आएगा तो उसको कैसा जवाब देना वो बाला साहब का शिवसैनिक अच्छी तरह से जानता है। नितेश जानना चाहेंगे, आपने अमरावती के मुद्दे को लगातार उठाया है, आज रविशंकर ने भी काफी सारी डिटेल दी है, लेकिन एक बात समझना चाहेंगे कि जो लोग व्हाट्सएप पे फॉरवर्ड करते हैं उनका गला काट दिया जाता है, जबकि इम्तियाज जलील जैसे लोग पब्लिक डोमेन में आके कहते हैं कि इस चौराहे पे उनको फांसी देनी चाहिए। तो क्या देखिए, उन पर एक्शन लिया जाएगा? इम्तियाज जलील जैसे लोग, वो अजहरुद्दीन ओवैसी जैसे लोग, उनको इसी तरीके की सजा पहले पुलिसों ने रोकना चाहिए, क्योंकि वही ये सब चीज करते। इस बाजू से आप कोई हिंदू तरफ से बात करते हैं तो उसको काटने का बात करते, मार डालने की बात करते, मगर इतने सालों साल अजहरुद्दीन जैसे ओवैसी जैसे लोग, इम्तियाज जलील जैसे लोग, वो कुछ भी बोल के जाए और हिंदू सहन करे, ये तो किधर लिखा हुआ नहीं है। इस तरफ से भी रुकना चाहिए, उस तरफ से भी रुकना चाहिए। अगर इस तरफ से शुरू होगा तो इस तरफ का बंद होने की जिम्मेदारी हिंदू भी लेंगे नहीं, इतना भी मैं कहता हूँ। एक्शन लिया जाएगा आपकी सरकार में? जरूर लेना ही चाहिए, क्योंकि जब तक ये रोकेंगे नहीं तब तक ये आगे होगा नहीं। ओके, काय थँक्यू। 200हून जास्त निवडून पण आणला। एक सामान्य शिवसैनिक राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे। बाळासाहेबांच्या आणि माननीय दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेला, त्यांच्या विचारांवर चालणारा एक प्रामाणिक माणूस आज आणि शिवसैनिक आज मुख्यमंत्री झाला आहे। त्याच्यामुळे त्यांनी जे काही आपले विचार व्यक्त केले ते अतिशय हृदयापासून होते, त्याच्यामध्ये कुठेही राजकारणाचा वास नव्हता आणि खऱ्या अर्थाने तळागाळातल्या शिवसैनिकाला एक चांगला संदेश होता की बाळासाहेबांच्या शिवसैनिक जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा तळागाळातल्या शिवसैनिकाला ताकद भेटते। हा एक चांगला संदेश त्यांनी ह्या निमित्ताने दिला आहे। त्यांनी हेही सांगितलं की जी अपेक्षा ह्याच्या अगोदरच्या मुख्यमंत्र्यांकडून सामान्य शिवसैनिकांची होती, ती सगळे अपेक्षा ते आपल्या खुर्चीवर बसून पूर्ण करतील। या सगळ्या गोष्टी ऐकून निश्चित पद्धतीने समाधान होतो की ह्या पुढे राज्य सरकारच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या विचाराच्या जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचं काम या निमित्ताने होईल। त्याचबरोबर तेही म्हणाले की तिथे राहून 2.5 वर्ष भुक्त्यांचा मारच कुठेतरी सहन करावा लागत होता। अनेक गोष्टींना जे आहेत म्हणजे समर्थन असताना सुद्धाही समर्थन करावं लागतं। एक लक्षात घ्या, माणसाचं खच्चीकरण आणि अपमान कसं होतं ह्याचा अनुभव आम्हाला आहे। सन्मान्य राणे साहेबांना पण अशाच पद्धतीचा अनुभव आला आणि म्हणूनच 39 वर्ष ज्या बाळासाहेबांच्या बरोबर लहानपणापासून ते 39 वर्ष राणेसाहेब राहिले, तोच अनुभव आज एकनाथ शिंदे साहेबांना आलेला आहे। मग एकनाथ शिंदे साहेब असो, राणे साहेब असो, राजसाहेब असो, हे सगळेजण एकाच व्यक्तीबद्दल तक्रार करतात आणि मग तो एकच व्यक्ती कसा नेहमी योग्य होऊ शकतो? म्हणजे हे दोघं तिघं जेव्हा एकत्र येऊन एका व्यक्तीबद्दल तक्रार करतात, म्हणून कुठे ना कुठेतरी पण उद्धवजींनी विचार करावा की बाबा आम्ही कुठे चुकतोय आणि ह्यात ते विचार केल्यानंतर जर भविष्याची वाटचाल करावी। गुलाबराव पाटील असं म्हणाले की 4 कोंबड्यांना बाजूला ठेवण्याची गरज आहे आणि त्यांच्यामुळे हे सगळं झालं। एक लक्षात घ्या, दगा देण्याची भाषा उद्धवजी आता हल्ली नेहमी म्हणतात की मला दगा दिला। आदित्य ठाकरे म्हणतात की घाण साफ केली। खरी घाण आजही त्यांच्या अवतीभोवती आहे, जे त्यांनी अजूनपर्यंत साफ केलेली नाही। त्यांना खऱ्या अर्थाने दगा देणारी माणसं आज पण उद्धवजींच्या खांद्याला खांदे लावून बसलेले आहेत। जे ज्या दिवशी ते ती माणसं ओळखतील, आदित्य ठाकरे ती जेव्हा घाण साफ करतील, तेव्हा खऱ्या अर्थाने त्यांना बाळासाहेबांचे विचार आणि शिवसेना म्हणजे काय हे त्यांना निश्चित पद्धतीने कळेल। नाही, पण मुख्यमंत्र्यांना नेमका कोणाकडे निर्देश करायचा होता? त्यांनी 4 कोंबड्यांना बाजूला ठेवा असं सुचवलेलं आहे। आता नावं हे तुम्ही त्यांच्याकडूनच घ्या, पण साधारण जी काय त्यांच्या अवतीभोवती जी काय कधी निवडून न आलेले, मागच्या दाराने जाणारे आणि उगाच उद्धवजी आणि आदित्य ठाकरेचे कान भरणारे जे लोक आहेत, ज्यात कुठेच दिसत नाहीत। आज ना तुम्हाला वरून आलेले ते सरदेसाई दिसतात, ना ते कोण तुम्हाला परब दिसतात, ना कोण तुम्हाला तो अनिल देसाई दिसतात, कोणच दिसत नाही। जे खऱ्या अर्थाने आज शिवसेना संपवली कोणी, तर ह्या तिघं चौघांनी शिवसेना, जी बाळासाहेबांनी उभी केलेली शिवसेना, यात खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब सांभाळत आहेत।
पण उद्धवजींना जे आज दिवस दाखवले ते या तिघं चौघांनी दाखवले एवढे मी स्पष्ट पद्धतीने ये सांगितलं. बात आप हिंदी में बता दें कि शिवसेना आखिर क्यों खत्म हो रही है और क्यों नहीं, शिवसेना खत्म हुई नहीं है. शिवसेना एकनाथ शिंदे जी के नाम पे आगे जा रही है, मगर उद्धव जी के आजू बाजू जो कोई लोग आज भी है, जिस गंदगी साफ करने की बात आदित्य ठाकरे करते हैं, वो आज भी गंदगी उद्धव ठाकरे के जी के आजू बाजू है. आज भी वो नाले सफाई करने की जरूरत है. जितना जल्दी वो उनकी नाले सफाई करेंगी उतने जल्दी उनका भविष्य उज्जवल होगा. लेकिन एकनाथ शिंदे जी ने आज कहा है कि अगर हमारे ऊपर कोई पत्थर फेंका तो हमारे पास बहुत बड़ी सेना है जो शिवसेना से बड़ी है और मधुमक्खी की तरह हमला करेगी. ये भाषा उनको बोलनी पड़ी आज. ये एक समझ के लीजिए, उनके पास शिवसैनिकों की ताकत है. सेना मतलब शिवसैनिकों की ताकत है. कोई भी शिवसेना के आंग पे आएगा तो उसको कैसा जवाब देना वो बाला साहब का शिवसैनिक अच्छी तरह से जानता है. निकेश जानना चाहेंगे, आपने अमरावती के मुद्दे को लगातार उठाया है. आज कमिश्नर ने भी काफ़ी सारी डिटेल दी है, लेकिन एक बात समझना चाहेंगे कि जो लोग व्हाट्सएप पे फॉरवर्ड करके उनका गला काट दिया जाता है, जबकि इम्तियाज जलील जैसे लोग पब्लिक डोमेन में आके कहते हैं कि इस चौराहे पे उनको फांसी देनी चाहिए. तो क्या देखिए, उन पर एक्शन लिया जाएगा? इम्तियाज जलील जैसे लोग, वो अजहरुद्दीन ओवैसी जैसे लोग, उनको इसी तरीके की सजा पहले पुलिसों ने रोकना चाहिए, क्योंकि वही ये सब चीज करते. इस बाजू से आप कोई हिंदू तरफ से बात करते हैं तो उसको काटने का बात करते, मार डालने की बात करते. मगर इतने सालों साल अजहरुद्दीन जैसे ओवैसी जैसे लोग, इम्तियाज जलील जैसे लोग, वो कुछ भी बोल के जाए और हिंदू सहन करे, ये तो किधर लिखा हुआ नहीं है. इस तरफ से भी रुकना चाहिए, उस तरफ से भी रुकना चाहिए. अगर इस तरफ से शुरू होगा तो इस तरफ का बंद होने की जिम्मेदारी हिंदू भी लेंगे नहीं. इतना भी मैं कहता हूँ, एक्शन लिया जाएगा आपकी सरकार में? जरूर लेना ही चाहिए, क्योंकि जब तक ये रोकेंगे नहीं तब तक ये आगे होगा नहीं. निवडून पण आणला. एक सामान्य शिवसैनिक राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे. बाळासाहेबांच्या आणि माननीय दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेला, त्यांच्या विचारांवर चालण्याला एक प्रामाणिक माणूस आज आणि शिवसैनिक आज मुख्यमंत्री झाला आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही आपले विचार व्यक्त केले ते अतिशय हृदयापासून होते. त्याच्यामध्ये कुठेही राजकारणाचा वास नव्हता आणि खऱ्या अर्थाने तळागाळातल्या शिवसैनिकाला एक चांगला संदेश होता की बाळासाहेबांच्या शिवसैनिक जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा तळागाळातल्या शिवसैनिकाला ताकद भेटते. हा एक चांगला संदेश त्यांनी ह्या निमित्ताने दिला आहे. त्यांनी हेही सांगितलं की जी अपेक्षा ह्याच्या अगोदरच्या मुख्यमंत्र्यांकडून सामान्य शिवसैनिकांची होती, ती सगळे अपेक्षा ते आपल्या खुर्चीवर बसून पूर्ण करतील. या सगळ्या गोष्टी ऐकून निश्चित पद्धतीने समाधान होतो की ह्या पुढे राज्य सरकारच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या विचाराच्या जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचं काम ह्या निमित्ताने होईल. त्याचबरोबर तेही म्हणाले की इथे राहून 2.5 वर्ष मुख्यांचा कारण एक सदस्य हे पुन्हा संतोष बांगर हे शिंदे साहेबांसोबत शिवसेनेमध्ये सामील झाले आणि त्यामुळे एक चांगला विजय या ठिकाणी आम्हाला मिळाला आहे. खरं म्हणजे आज यासोबतच आम्ही सन्माननीय अध्यक्षांवर पुन्हा एकदा विश्वासमत व्यक्त करणारा प्रस्ताव पास केला. आपल्यापैकी अनेकांना आश्चर्य वाटत असेल की आज हा प्रस्ताव आणण्याची आवश्यकता काय होती. याचं कारण असं होतं की काल साधारण 12:01 माननीय अध्यक्ष निवडून आले आणि 12:02 त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव हा विरोधी पक्षाच्या वतीनं दाखल करण्यात आला. खरं तर तो टेक्निकली करता येत नाही. ज्या दिवशी विश्वासमत प्रस्ताव पास होतो त्या दिवशी अविश्वास प्रस्ताव दाखल करता येत नाही. तथापि सन्माननीय श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वातील गटाला मान्यता मिळाल्यामुळे त्यांनी काढलेला व्हीप लागू होणार हे माहिती असल्यामुळे त्या व्हीपचं उल्लंघन केलं तर आपल्या विरुद्ध पिटिशन्स होतील
त्या पिटिशन्स अध्यक्षाला ऐकता येऊ नये, कारण अविश्वास प्रस्ताव जर असेल तर त्याच्यावर निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अध्यक्ष पिटिशन ऐकू शकत नाही, म्हणून हा केलेला कारभार होता. पण आज आम्ही विश्वासमताचा प्रस्ताव पास केल्यामुळे आता तो अविश्वास प्रस्ताव व्यपगत होणार आहे, कारण एकाच विषयांवरचे दोन प्रस्ताव एक प्रस्ताव पास झाल्यानंतर वर्षभर आणता येत नाही. त्यामुळे आज ज्या लोकांनी व्हीपचं उल्लंघन केलं आहे, भरत शेठ गोगावले यांनी दिलेल्या व्हीपचं ज्यांनी उल्लंघन केलं आहे त्यांच्या विरुद्धची कारवाई ही जर गटनेते एकनाथराव शिंदे आणि भरत शेठ गोगावले यांनी दाखल केली तर ती निश्चितपणे कारवाई होऊ शकते. आणि याकरताच हा विश्वासमताचा प्रस्ताव आज त्या ठिकाणी पारित केला आहे. आता आज सभागृहाचं कामकाज संपलं आहे, पण आज मुख्यमंत्र्यांनी काही चांगल्या घोषणा देखील या ठिकाणी केल्या आहेत, त्याबद्दल ते स्वतः या ठिकाणी सांगतील. 18 तारखेपासनं तसं आपलं नियोजित अधिवेशन आहे, मात्र 18 तारखेला माननीय राष्ट्रपतींची निवडणूक आहे, त्यामुळे त्या दिवशी अधिवेशन कदाचित घेणं शक्य होणार नाही. आणि म्हणून मग त्याची नेमकी तारीख काय करायची याही संदर्भात सगळ्यांची चर्चा करून लवकरच आम्ही निर्णय घेऊ. आणि मग 19पासून घेता येत असेल तर 19पासून घेऊ, किंवा काही कमी अधिक करायचं असेल तर त्याही संदर्भातला निर्णय हा लवकरच आम्ही घेऊ. मी आजच ज्यांनी विश्वासमत प्राप्त केलं आहे आणि दिलखुलास भाषण केलं आहे, सगळं मनातनं पारदर्शीपणे ज्यांनी आपल्यासमोर मांडलं ते आपले मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माझे स्नेही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, थोडं जवळ घ्या, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि उपस्थित सर्व पत्रकार बांधव भगिनी, काल आम्ही स्पीकरची निवडणूक घेतली आणि त्याच्यामध्ये देखील बहुमताने म्हणजे थम्पिंग मेजॉरिटीने ती निवडणूक देखील जिंकली. आणि आज सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव जो आहे तो देखील देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे 164 विरुद्ध 99 म्हणजे 100ही गाठता आली नाही तर तो जिंकलेला आहे. त्यासाठी मी मगाशी सभागृहामध्ये सर्व विधानसभा सदस्यांना धन्यवाद देखील दिलेले आहेत, त्यांचे आभार मानलेले आहेत. अधिवेशनाच्या बाबतीमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे चर्चा करून पुढची तारीख ठरवली जाईल. आता आमचं जे सरकार आहे, जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचाराचं आणि शिवसेना भाजपा युतीचं हे खऱ्या अर्थाने सरकार जे 2.5 वर्षापूर्वी स्थापन व्हायला पाहिजे होतं ते काल त्याची सुरुवात झालेली आहे. आणि मी सभागृहामध्ये सगळ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, आपण सगळं ऐकलेलं आहे. या सरकारला देवेंद्रजींनी जे काय म्हणजे आमच्या सरकारला म्हणजे आमच्या 50 लोकांच्या गटाला जो पाठिंबा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे तो आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्याला देखील दिलदारीपणा लागतो, मोठेपणा लागतो आणि तो आम्ही हिंदुत्वाचा विचार घेऊन एक भूमिका घेऊन एक वैचारिक भूमिका घेऊन जी आम्ही वाटचाल केलेली आहे त्यामुळेच एवढा मोठा ऐतिहासिक निर्णय आज
फडणवीस साहेबांनी घेतला आहे, त्याला आशीर्वाद लाभलेले आहेत. आदरणीय या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री आपले अमित शाह साहेब, JP नड्डाजी आणि सर्व आपले चंद्रकांत दादा, आपली सगळी जी टीम आहे, या सगळ्यांच्या सहकार्यातून एक नव्याने एक सुरुवात होते. हे लोकांच्या मनातलं सरकार आहे. हे लोकांना अपेक्षित असलेलं सरकार आहे, जे 2.5 वर्षापूर्वी जे लोकांना हवं होतं ते सरकार काही कारणास्तव त्यावेळेस वेगळ्या पद्धतीचं सरकार घडलं, स्थापन झालं. परंतु शेवटी माणसाची म्हणजे जनतेची जी काय अपेक्षा असते, जनतेच्या मनातलं जे काय असतं ते काही कालावधीनंतर पूर्णतः जातं आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज 150 इकडे आहेत, 50, 115 भारतीय जनता पक्ष सहयोगी पक्षाचे जे आमदार आहेत, या सगळ्यांच्याच मतदारसंघामधले जे काही शेवटी निवडून यायचं असतं मतदारसंघातल्या कामाला विकासाला प्राधान्य देण्यासाठी. त्यामुळे एक चांगली सुरुवात झालेली आहे. लोकहिताचे निर्णय आम्ही शेवटी देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जे काही काम केलेले आपल्या सगळ्यांना माहीत आहे. 24/7 त्यांनी काम केलं. मी त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो आणि त्यावेळेस जो काही त्यांचा ओळख होता निर्णय घेण्याचा, निर्णय क्षमता होती आणि जी कामं वर्षानुवर्ष रखडली होती ती केंद्र सरकारकडून त्याच्या परवानग्या मिळवणं, त्याची पूर्णत्वास कामं नेण्यासाठी जे अडथळे निर्माण झाले होते ते दूर करणं, हे सगळं त्यांनी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला